WH ॲज अ कंजंक्शन. WHला कंजंक्शनप्रमाणे कसे वापरावे हे आजच्या ह्या व्हिडिओ लेसनमधून आपण समजून घेणार आहोत. WH जे की आपल्याला माहिती आहे, व्हॉट, व्हेन, वेअर, हू, whom, whose, how ह्या सगळ्यांना मिळून WH असं म्हणतात. ह्या WHचा वापर आपण क्वेश्चन बनवण्यासाठी करत असतो, परंतु कधीकधी ह्याचा वापर आपण ॲज अ कंजंक्शन म्हणून देखील करू शकतो. तर आजच्या ह्या व्हिडिओ लेसनमधून आपण हे बघणार आहोत की WHचा वापर ॲज अ कंजंक्शन कसा करायचा. कंजंक्शन म्हणजे काय, तर दोन वाक्यांना जोडण्याचं काम जो शब्द करत असतो त्याला कंजंक्शन असे म्हणतात, जसे की अँड, ऑर. तर ह्या WHला ॲज अ कंजंक्शन यूज करण्याच्या अगोदर आपण बघूया WHचे ॲज अ कंजंक्शन मिनिंग्स काय होतात. व्हॉट म्हणजे जे, आणि हे आपण वापरू शकतो सजीव किंवा निर्जीव दोघांसाठी. हू म्हणजे जो किंवा ज्याने, आणि हे आपण वापरू शकतो फक्त सजीवांसाठी. विच म्हणजे जे, आणि विच आपण वापरतो फक्त निर्जीवसाठी. हुज म्हणजे ज्याचे, आणि हे आपण वापरतो सजीवांसाठी. ऑफ विच म्हणजे ज्याचे, आणि हे आपण वापरतो निर्जीवसाठी. व्हेअर म्हणजे जिथे. हुम म्हणजे ज्याला. व्हेन म्हणजे जेव्हा. हाऊ म्हणजे जसे. विथ हुम म्हणजे ज्याच्यासोबत. फॉर हुम म्हणजे ज्याच्यासाठी. फ्रॉम व्हेअर म्हणजे जेथून. विदाउट हुम म्हणजे ज्याच्याशिवाय. ह्या WHचे ॲज अ क्वेश्चन वर्ड म्हणून अर्थ वेगळे असतात आणि ॲज अ कंजंक्शन्स म्हणून ह्याचे अर्थ वेगळे असतात. चला तर बघूया एक्झाम्पल्स. अँड द फर्स्ट एक्झाम्पल इज, डिड यू हिअर व्हॉट आय सेड? मी जे म्हटले ते तू ऐकले का? डिड यू हिअर व्हॉट आय सेड? या ठिकाणी व्हॉट आय सेड चा अर्थ मी काय म्हटले असा नाही, तर मी जे म्हटले असा आहे. सो डिड यू हिअर व्हॉट आय सेड? लेट्स सी द नेक्स्ट एक्झाम्पल. धिस इज द डॉक्टर हू सेव्ड माय लाईफ. हे ते डॉक्टर आहेत ज्यांनी माझा जीव वाचवला. दिस इज द डॉक्टर हू सेव्ड माय लाईफ. ह्या ठिकाणी हू सेव्ड माय लाईफ म्हणजे माझा जीव कोणी वाचविला हा याचा अर्थ नाही आहे, तर ज्याने माझा जीव वाचविला हा अर्थ आहे. दिस इज द डॉक्टर हू सेव्ड माय लाईफ. नेक्स्ट एक्झाम्पल. दिस इज द पेन विच इज लकी फॉर मी. हा तो पेन आहे जो माझ्यासाठी लकी आहे. दिस इज द पेन विच इज लकी फॉर मी. ह्या ठिकाणी विच इज लकी फॉर मी, इट्स नॉट अ क्वेश्चन, इट इज अ कंजंक्शन विच इज जॉइनिंग two sentences. The first one is, this is the pen, and the second one is lucky for me. Next example. Whose sister is dancing on the stage is my friend. ज्याची बहीण स्टेजवर डान्स करते आहे तो माझा मित्र आहे. Whose sister is dancing on the stage is my friend. ह्या ठिकाणी whose म्हणजे कोणाची असं नाही, तर whose म्हणजे ज्याची असं आहे. ह्या ठिकाणी आपण विचारत नाही आहे की whose sister is dancing, तर ह्या ठिकाणी आपण सांगत आहे की ज्याची बहीण डान्स करत आहे. Whose sister is dancing. Next example.
This is the car of which tire is punctured for 2 hours. This is the car of which tire is punctured for 2 hours. ही ती कार आहे जिचे टायर 2 तासांपासून पंक्चर झालेले आहे. This is the car of which tire is punctured for 2 hours. ह्या ठिकाणी of which चा अर्थ कोणाचे असा नाही होत, तर जिचे असा होतो. ह्या ठिकाणी of which हे प्रश्न विचारण्याचं नाही, तर 2 वाक्यांना जोडण्याचं काम करत आहे. पहिलं वाक्य आहे दिस इज द कार आणि दुसरं वाक्य आहे टायर इज पंक्चर्ड फॉर 2 hours. नेक्स्ट एक्झाम्पल, दिस इज द प्लेस वेअर आय विश्ड टू कम. ही ती जागा आहे जिथे येण्याची माझी इच्छा होती. दिस इज द प्लेस वेअर आय विश टू कम. नेक्स्ट एक्झाम्पल, आय वॉज इन द पार्टी वेअर नम्रता वॉज. मी त्या पार्टीमध्ये होतो जिथे नम्रता होती. आय वॉज इन द पार्टी वेअर नम्रता वॉज. ह्या ठिकाणी वेअर नम्रता वॉज चा अर्थ नम्रता कुठे होती असा नाही आहे, तर नम्रता जिथे होती असा आहे. वी आर युझिंग WH हिअर नॉट ॲज अ क्वेश्चन वर्ड बट ॲज अ कंजंक्शन. नेक्स्ट सेंटेन्स, आय लाईक टू गो वेअर यू गो. तू जेथे जाते मला तेथे जायला आवडते. आय लाईक टू गो वेअर यू गो. वेअर यू गो म्हणजे तू कुठे जाते असं नाही, तर तू जेथे जाते. वेअर यू गो. नेक्स्ट एक्झाम्पल, वेन यू स्टे विथ मी आय फील काम अँड हॅपी. जेव्हा तू माझ्यासोबत असतो मला शांत आणि आनंदी वाटते. वेन यू स्टे विथ मी आय फील काम अँड हॅपी. नेक्स्ट एक्झाम्पल, दिस इज आकाश whom I helped in his study. हा आकाश आहे ज्याला मी अभ्यासात मदत केली. This is आकाश whom I helped in his study. या ठिकाणी whom म्हणजे कोणाला असे नाही, तर whom म्हणजे ज्याला असे होते. The next sentence is with whom Anuj went, she was my sister. अनुज जिच्यासोबत गेला ती माझी बहीण होती. With whom Anuj went, she was my sister. या ठिकाणी with whom म्हणजे कोणासोबत असे नाही, तर जिच्यासोबत असे होते. Because here WH playing a role not in question but in conjunction. Next example, with whom I swim is my friend. मी ज्याच्यासोबत स्विमिंग करतो तो माझा मित्र आहे. With whom I swim is my friend. ह्या वाक्यात with whom म्हणजे कोणासोबत असं नाही, तर ज्याच्यासोबत असं आहे. Let's see the next example, and the next example is for whom parents save money are their children. पालक ज्यांच्यासाठी पैसे वाचवितात ते त्यांची मुलं असतात. For whom parents save money are their children. या ठिकाणी for whom म्हणजे कोणासाठी नव्हे, तर ज्यांच्यासाठी. I came from India. Where are you came from? I came from where you came. मी तेथून आलीये जेथून तू आलाय. I came from where you came. या ठिकाणी from where म्हणजे जेथून, कोठून नव्हे. And the last sentence is here. That is my mother, without whom I don't feel home like home. ती माझी आई आहे जिच्याशिवाय मला घर वाटत नाही. That is my mother
without whom I don't feel home like home. या ठिकाणी without whom म्हणजे जिच्याशिवाय, कोणाशिवाय नाही. Because here without whom is playing a role in the sentence, not in the question. पुन्हा एकदा लक्षात घ्या. What म्हणजे जे, सजीव निर्जीव. Who म्हणजे जो किंवा ज्याने, सजीव. Which म्हणजे जे, नॉन लिव्हिंग. Whose म्हणजे ज्याचे, लिव्हिंग. Of which म्हणजे ज्याचे, नॉन लिव्हिंग. Where म्हणजे जिथे. Whom म्हणजे ज्याला. When म्हणजे जेव्हा. How म्हणजे जसे. With whom म्हणजे ज्याच्यासोबत. For whom म्हणजे ज्याच्यासाठी. From where म्हणजे जेथून. आणि without whom म्हणजे ज्याच्याशिवाय. So today we have learned how to use WH words as a conjunction. And this is the practice time. Translate these sentences into English language and send me into the comment box. And if you are interested to know many more English grammar topics, then what for you are waiting? Subscribe the channel, press the bell icon and be ready for the next video lesson. Have a nice time dear all. Bye bye.